असेल जेव्हा फुलावयाचे, असेल जेव्हा फुलावयाचे, तुझ्याच साठी फूल सखे तू. असेल जेव्हा फुलावयाचे, तुझ्याच साठी फूल सखे तू. फूल सखे तू फुलण्यासाठी, फुल मनांतील विसरून हेतू. या हेतूला गंध उद्यांचा, या हेतूची कीड मुळाला. फूल सखे तू फुलण्यासाठी, या हेतूचा चुकवून डोळा. फूल सखे होऊन फुलवेडी, फूल सखे होऊन फुलवेडी, त्या वेडातच विझव मला तू. विझव नभाच्या आळवावरचे, स्थळ काळाचे हळवे जंतू. असेल जेव्हा फुलावयाचे. विंदा करंदीकर. थँक्यू.